आरतीच्या किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज मी पपई काढूक चाललेलं आहे। तर आज गुरुवार असा, तर गुरुवारी आमटी आणि भाजी काय करूचं तर सुचना नाही। तर झाडाचे पपई काढून चणा डाळ आणि पपईची आमटी बनवतलो आणि पपईची भाजी करूची असा। चला तर मग पपई काढून आणूया। तर हे आमचं पपईचं झाड असा, थोडे पपई पिकलेले पण असत वरती। आता ही बघूया पिकलेली पपई। वा मस्त कलर इल्लेलं असं पपईक, चवीक पण गोड असत हा पपई या झाडाचे। आणि हे मी भाजीसाठी असे छोटे छोटे बटाट्यासारखे तुकडे करून घेतलेले असत। हे माझा खोबरा कातून झालेला असं सगळा। पहिल्यांदा मी चणा डाळ आणि पपईची आमटी करताय, त्याच्यासाठी असे एक तवो घेतलेला असा। तव्यावर मी 1 चमचाभर तेल घातलेलं असा। ह्या खोबऱ्याचं तेल असा, त्याच्यात कांदो भाजून घ्यायचो। उभं चिरून कांदो घेतलेला असे आणि कांदो भाजल्यानंतर वर खोबरा घालायचा आणि ता पण व्यवस्थित असा भाजून घ्यायचा। कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजल्यानंतर गॅस बंद करायचा आणि थोडं थंड करून घ्यायचा। आणि थंड झाल्यानंतर हे मी मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे। आता एक कुकर घेतलेलं असं, कुकरमध्ये मी तेल घातलेलं असं। तेल छान असं गरम झाल्यानंतर आतमध्ये मोहरी घालायची आणि मोहरी तडतडल्यानंतर हिंग घालायचं आतमध्ये। थोडंसं कढीपत्ता घातलेलं असं आणि वर ही 1 तास चणा डाळ भिजवत ठेवलेलं आहे। 1 तास भिजलेली चणा डाळ घालायची वर फोडणीवर। आणि इथे मी पपईचे मोठे असे फोडी करून घेतलेले असत। हे असे थोडे मोठे फोडी करायचे आणि हे पण घालून घेतलेले असे कुकरमध्ये। इथे 1 ग्लासभर पाणी घातलेलं असं आतमध्ये कुकरात। त्याच्यावर मीठ घालायचं, हळद घालायची आणि 1 चमचा मिरची पावडर घातलेली असा। आणि कुकर लावून एका 2 शिट्टे काढून घ्यायचे कुकराक। आता एक पातेली घेतलेली असा, पातेलीमध्ये तेल घालून घ्यायचा आणि तेलावर बारीक चिरून कांदो घालायचो। वर कोकम घालायचा आणि व्यवस्थित असं परतून कांदो भाजून घ्यायचो। 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला असे तो घालून घ्यायचो आतमध्ये। आणि वर झाकण ठेवून 1 वाफ काढून घ्यायची। आणि हे मी कुकरात 2 शिट्टे काढून झालेले असं। ही सगळी डाळ आणि पपईचे जे फोडी आपण कुकरमध्ये शिजवलेले हे सगळे घालून घ्यायचे वर। किंवा डाळ मस्तपैकी शिजलेली असा आपली। आणि जे वाटण आपण केलेलं ना, ह्या पण आतमध्ये घालून घ्यायचं लगेच। आमटी उकळाक लागल्यानंतर आतमध्ये मी आता मालवणी मसाला घालते। इकडे 1.5 चमचा मालवणी मसाला घातलेला असे। वर कोथिंबीर घालून घेते आणि इकडे आपली आमटी बनवून तयार झालेली असा। खूपच चविष्ट अशी आमटी होत आहे। आता मी पपईची भाजी बनवतोय, त्यासाठी कढईत तेल घालून घेतलेला असा। तेलावर मोहरी घालायची, त्याच्यावर हिंग आणि कढीपत्ता घालायचो आणि वर मी कांदो घातलेला असो बारीक चिरलेलो आणि वर मिरचे घालून घ्यायचे, हिरवे मिरचे। आणि कांदो आणि मिरची व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आणि मग त्याच्यावर पपईचे बारीक तुकडे केलेले असतात ते घालून घ्यायचे।
व्यवस्थित अशी भाजी ढवळून त्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची भाजीक. त्याच्यावर मी हळद घातलेली असा, मीठ घातलेलं असा आणि कोकम टाकलेली असत 2 आणि थोडंसं पाणी घालून ही छानपैकी भाजी शिजवून घ्यायची. भाजी शिजल्यानंतर वर खोबरा घालून घ्यायचा. पपईची भाजी पटकन शिजतं, खूप वेळ लागणार नाही शिजा. आणि वर कोथिंबीर घालून घेतलंय आणि खोबरा घातल्यामुळे त्या भाजीक एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे खोबरा खराब होणार नाही. आणि पटापट अशी आपली इकडे पपईची भाजी बनवून तयार झालेली असा. तर आज माझी गुरुवार स्पेशल पपईची थाळी बनवून तयार झालेली असा. पिकलेली पपई, पपईची भाजी, मस्तपैकी गावठी तांदळाचं भात आणि पपई आणि चणा डाळ घालून बनवलेली आमटी. आणि तुम्ही मस्त खावा, सुशेगात राहा आणि माझ्या व्हिडिओक लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.